नमस्कार मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहे. दुर्लक्ष न करणे. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, परिवारामध्ये असेल, कुटुंबामध्ये असेल, कामाच्या ठिकाणी किंवा बाहेर सार्वजनिक ठिकाणी अशा बऱ्याचशा घडामोडी आपल्यासोबत घडत असतात ज्याच्याकडे आपण दुर्लक्ष करत नाही. न दुर्लक्ष केल्यामुळे काय होतं की आपण त्या छोट्या छोट्या गोष्टींचा मनामध्ये राग धरतो किंवा त्या गोष्टींना प्रतिक्रिया देण्यासाठी आपण प्रयत्न करतो आणि त्या ठिकाणी त्या परिस्थितीचा किंवा त्या नात्यांमध्ये किंवा त्या ठिकाणी चिडचिड होते आणि आपलं मानसिक संतुलन बिघडू शकतं किंवा त्या गोष्टीचा आपल्या मनावर परिणाम होतो. आपली नाराजी वाढते किंवा समोरच्याबद्दलची नाराजी वाढते. एकूणच जर आपण छोट्या छोट्या गोष्टींबद्दल मनात धरून ठेवायचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे जर आपण प्रतिक्रिया देत राहिलो तर आपल्या नात्यांमध्ये वाईटपणा येऊ शकतो. आपण आपल्या कुटुंबासोबत, नातेवाईकांसोबत, बाहेरच्या लोकांसोबत, मित्रपरिवारासोबत, कामाच्या ठिकाणी जर छोट्या छोट्या घडणाऱ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं तर आपण आपल्या मनाच्या शांतीला जास्त वाढवू शकतो. आपल्या मेंटल स्ट्रेस आपण टाळू शकतो आणि आपल्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होऊ शकतात. छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष न केल्यामुळे तुमचा मानसिक तणाव वाढू शकतो आणि तुमच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो. तरी आवर्जून मी सांगेन की आपण छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं पाहिजे.